आज कुठं कात्रीच सापडत नाही म्हणजे ह्याचं नेमकं कुठून अभ्यास करून येता आधी का आधीच हजर जबाबीपणा तुमच्या ह्याच्यामध्ये आहे? नाही असं नाही आहे. मुळात मी कार्यकर्ता आहे, गेल्या अनेक वर्षापासून संघटनेत काम केलेलं आहे आणि जनमानसाचे प्रश्न मला माहिती आहेत. शेतकरी शेतीमध्ये असताना शेतकऱ्याचे प्रश्न मला माहिती आहेत, त्यांची उत्तरं पण माहिती आहेत आणि काही वेळा अनावश्यकरित्या मीडिया ट्विस्ट करून या ठिकाणी लोकांसमोर दाखवतो. मग मी आता मीडियासमोर जायचं कधी आपण विचार करतो. पण मी म्हटलं असं नका करू तुम्ही, की तुम्ही तुमची पण इमेज सांभाळा ना. इमेज माझी डॅमेज करता करता तुमची इमेज डॅमेज नको आहे. माझी इमेज तर माझं ट्रान्सपरन्सी काम आहे. मी एकदम पारदर्शी माणूस आहे. मी याच्यामध्ये माझा हेतू काय, माझ्या कुठल्याही बोलण्यामध्ये माझा काय स्वार्थ आहे? माझा व्यक्तिगत कवडीचाही स्वार्थ नाही. जे सत्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सत्य कुणी बोलावं. खालचा माणूस किती सत्य बोलला तर वरचे माणसं ऐकणार आहे का? वरच्या माणसाने सत्य बोललं पाहिजे आणि लोकांनी इम्प्लिमेंट केलं पाहिजे, ही धारणा असली पाहिजे. ती धारणा दिसत नाही, हे वाईट वाटतं आम्हाला. महाबळेश्वर थंड वाटलं कसं वाटतं?